नमस्कार मंडळी. सजोरी किंवा संजोरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे. सण आले की आपण सजोरी बऱ्यांदाच बनवतो, पण काही जणांना ही रेसिपी खूप अवघड वाटते, कारण की गुळाची सजोरी फुटते व फुगत नाही, अशी काही जणांची तक्रार आहे. म्हणून आज मी तुम्हाला अचूक व एकदम पारंपरिक पद्धत सांगणार आहे. अशा पद्धतीने सजोरी बनवाल तर खूप छान बनेल व फुगेलही. यासाठी येथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कोणतेही घ्या, पण वासाचे तांदूळ वापरू नका. तांदूळ आता आपण धुवून घेणार आहोत. 3-4 वेळा नीट धुवून घ्या तांदळाला. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तांदळाला. आता आपण याला सुकवत ठेवणार आहोत. सुकवायचं म्हणजे नेमकं पूर्ण तर त्यामधलं पाणी निघून गेलं पाहिजे. तुम्ही हे उन्हाला अजिबात सुकवू नका. सावलीमध्ये सुकवायचं आहे. घरामध्ये फॅनचा वापर करून सुकवलं तरी चालेल. फॅनखाली अर्ध्या तासामध्ये हे सुकलं गेलं जातं. नीट सुकून झालं की याला आता आपण भाजणार आहोत. कढई गरम केलेली होती, यामध्ये भाजून घ्यायचं आहे तांदळाला. नीट मस्त असं भाजून घ्यायचं. थोडासा वेळ जास्त लागतो, सतत परतत राहायचं. तुम्हाला जर हे तांदूळ भिजवायचं, भाजायचं हे अवघड वाटत असेल तर तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठ असतं त्याला भाजायचं व घ्यायचं, तसंही केलं तरी चालतं. नीट परतत राहावं व याला नीट छान करपूस असं भाजून घ्या, पण जास्तही अति भाजू नका की ज्यामुळे जळल्यासारखा वास येईल. गॅस मोठा ठेवलेला आहे, म्हणजे गॅसची आच मोठी ठेवली होती. तांदळाचा कलर चेंज झालेला आहे. गॅस बंद करायचा व तांदूळ बाहेर काढून घ्यायचं. याला आता आपण बारीक करणार आहोत. कमी तांदूळ असेल तर घरात बारीक करू शकता किंवा गिरणीतून बारीक करून आणू शकता. एकदम फाईन बारीक करा. घरामध्ये मिक्सरला एक वेळा बारीक करून परत चाळून परत बारीक करा. आता परत आपण गूळ घेतलेला आहे. गुळाचं पाणी तयार करण्यासाठी पावशेर गूळ आहे. त्याला आपण गॅसवर ठेवणार आहोत व त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. तुम्ही पाण्याचा इथे कमीत कमी वापर करू शकता. आपल्याला जशी सजोरी गोड हवी त्यानुसार आपण गूळ घालणार आहोत. गुळाला फक्त विरघळू द्यायचं आहे. 3-4 मिनिट लागतात विरघळायला. इथे आपण पाक वगैरे असं काही बनवणार नाही, फक्त गुळाचं पाणी बनवणार आहोत. तुम्ही जेवढं गोड खाता त्या पद्धतीने तुम्ही गुळाचे प्रमाण ठेवू शकता. गॅस 3-4 मिनिटानंतर बंद केलेला आहे. आता आपण या पाण्याला गार होऊ द्यायचंय. तेल गरम करून घ्यायचंय. 4 ते 5 चमचे तेल आहे. याचा वापर आपण पीठ मळताना करणार आहोत. 2 वाटी मैदा घेतलेला आहे व यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे. चवीनुसार मीठ. यामध्ये आता आपण कडलेले तेल घालणार आहोत आपले. तेल घातलं की लगेच तुम्ही यामध्ये हात घालू नका. चमच्याचा वापर करून हलवू शकता किंवा थोडंसं वेळ वाट बघा, नाहीतर खूप जोरात चटका लागतो याचा. नीट मिक्स करून घ्या. तेल घातले की बिना पाण्याचा आधी मिक्स करून घ्यायचं नीट. त्यामध्ये ज्या गाठी होतात त्या फोडून घ्यायच्या. नीट गाठी फोडल्या गेल्या की आता आपण यामध्ये पाणी घालून मळून घेणार आहोत. काही जण दुधाचा वापर करूनही मळतात. याला नीट मळून घ्यायचंय. जास्त पातळही मळायचं नाही, लागेल तसं पाणी घालायचं व घट्ट मळून घ्यायचं व याला रेस्ट करायची गरज असते, अर्धा तास तरी कमीत कमी. तुम्हाला जर रेस्ट करायचं नसेल तर तुम्ही आधी रवा भिजवून घेऊ शकता. रवा अर्धा तास भिजवून घेतला व मळला गेला तर रेस्ट करायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही सजोरी करायला घेऊ शकता. अर्धा तास कमीत कमी करा, नाहीतर 1-2 तास ठेवलं तरी चालतं पिठाला. 1 तास मी रेस्ट करून घेतलेला आहे.
आता याचे आपण लहान गोळे बनवणार आहोत. जसे पुरीला बनवतो त्या आकाराचे गोळे बनवायचे आहेत. गोळे थोडेसे असे लांबट बनवलेले आहेत. इथे गुळाचं पाणी गार झालेलं आहे. तांदळाचं पीठ जे आपण बनवलं होतं ते घ्यायचंय व यामध्ये आता आपण गुळाचं पाणी घालणार आहोत. लागेल तसं गुळाचं पाणी घ्यायचंय. जास्त पातळही बनवायचे नाही. यालाच आपण सारण म्हणतो. हे गुळाचं पाणी आपण तांदळात मिक्स केले की आपण भरणार आहोत नंतर मैद्याच्या ह्याच्यामध्ये. याचे गोळे बनवलेले आहेत, उभट असे गोळे. जसे पुरणपोळीला पुरणाचे गोळे बनवतो त्या पद्धतीने इथे गोळे बनवलेले आहेत. तुम्ही जर काळा गुळ वापरला तर सारण तुमचे असे चॉकलेटी दिसेल किंवा कलर त्याचा वेगळा दिसेल. पांढरा गुळ वापरला तर थोडेसे पांढरट सारण दिसेल तुमचे. काही जण सारणामध्ये वेलची पूड वगैरे घालतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. पण एकदम सिंपल सजरी खूप छान लागते. येथे मैद्याचा गोळा केलेला तो घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण आपले सारण भरणार आहोत. जसं आपण पुरणपोळीला गोळा बनवतो त्याच पद्धतीने अगदी भरून घ्यायचंय व नीट मिटवायचे. जर तुम्ही नीट मिटवलं गेले नाही तर तुमची सजरी फुटू शकते. त्याला नीट मिटवणार आहोत व थोडंसं थापटणार आहोत. आता आपण पिठाचा वापर करून याला लाटून घेणार आहोत. जास्त पातळही लाटायची नाही, जाड अशी सजुरी लाटायची आहे. तुम्हाला जेवढी मोठी हवी लहान हवी त्यानुसार तुम्ही गोळा बनवू शकता. तेल गरम करायला ठेवा. ऑलरेडी तेल गरम झालेलं होतं. यामध्ये आता आपण सजुरी तळून घेणार आहोत. सजुरीला लगेच पलटायची गरज नाही. एका साईडने पूर्णतः भाजू द्या. खूप छान अशी फुगली गेलेली आहे. तुम्ही जसं यावर तेल उडवाल त्या पद्धतीने सजुरी फुगते. सजुरीवर कधी तेल उडवायचं थोडं साईडनं. तेल पुरेपूर टाका सजुरी तळताना व एका वेळी एकच सजुरी तळा. पलटलेलं आहे व दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचं. तुम्हाला जर थोडीशी लाल कलरची सजुरी आवडत असेल तर तुम्ही जास्त तळू शकता. त्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. याला एकदम सजुरी मस्त अशी फुगली गेलेली आहे व अजिबात फुटलेली नाही. याला आपण साईडला बाहेर काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या सजुऱ्या बनवून घेणार आहोत. जास्त गोळेही आधी बनवून ठेवू नका, नाहीतर सजुरी फुटू शकते. त्यामुळेही जसं लागेल तसं बनवत करायचंय. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व रेसिपीलाही लाईक करा. सजुऱ्या तुम्ही आधीच करून ठेवू नका. जशी कराल तशी तळून घ्या व थोडीशी जाडसर लाटा. जास्त पातळ लाटली जर तुमचे पुरण वर दिसले त्यातून तर ती सजुरी फुटते. त्यामुळे सगळ्या साईडने नीट लाटून घ्या. काही जण रव्याचीही सजुरी बनवतात. रवा भाजून घ्यायचा तुपामध्ये व त्याची सजुरी बनवायची. अशा पद्धतीने जर तुम्ही सजुरी बनवाल तर ती कधीच फुटणार नाही. एकदम अचूक पद्धत आहे व एकही स्टेप यामध्ये स्किप करू नका. त्यामुळे तुमची सजुरी मस्त फुगेल. आता गणेश चतुर्थी आलेली आहे. रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही. कशी वाटली रेसिपी ही नक्की सांगा. आपल्या सजुऱ्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नव्या एका रेसिपी सोबत. तोपर्यंत खुश रहा.